अलौकिका नारकर्स कोकणी फूड या चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते। नॉनव्हेज जेवण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती सोलकढी। चला तर मग झटपट सोलकढी कशी करायची ती बघूया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, नारळाचं दूध, आगळ, मीठ, लसूण, मोहरी, हिंग आणि तूप। इथे मी नारळाचं दूध घेतलंय। हे करताना नारळामध्ये कोमट पाणी घालून 3 वेळा वाटून घ्यायचे। 3 वेळा वाटल्याने यातले सगळा रस निघतो आणि रस घट्ट होतो। आता आपल्याला यामध्ये घालायचे आगळ। जर आपल्याकडे आगळ नसेल तर आपण यात कोकमही घालू शकतो। हे आगळ नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कोकम घालायचं असेल तर 7-8 कोकम कोमट पाण्यात घालून त्याचा रस आपण घालू शकतो। आता आपल्याला एक फोडणी द्यायची आहे। त्यासाठी फोडणीच्या भांड्यात तूप घालूया। ते तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचे। ते तूप चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचे। लसूण घातल्यावर त्यात मोहरी आणि त्यामध्ये घालायचे आपल्याला थोडंसं हिंग। हिंगामुळे त्याला एक छान वास येतो आणि त्याच्या टेस्टमध्ये वेगळा फ्लेवर येतो। आता आपण ते चांगलं मिक्स करून घेतलंय आणि आपल्याला ते जास्त लालसर नाही करायचे आणि कच्ची ठेवायची नाहीये। आपल्याला ती अलगद लालसर करून घ्यायची। आपण बघू शकतो ही आपण कशी केली। ही आता आपली ऑलमोस्ट झालेली। आपण गॅस बंद करूया। आता आपल्याला टाकायचे कोथिंबीर आणि मीठ। हे आपल्याला वेगवेगळं न टाकता एकत्र करून टाकायचे, जेणेकरून आपली कोथिंबीर पूर्णपणे हिरवी राहील, काळी पडणार नाही। आता आपण हे त्या सोलकढीमध्ये टाकूया। हे टाकल्यानंतर आपण ती सोलकढी नीट मिक्स करून घेणार आहोत। आपण याचा कलर बघू शकतो, खूप छान आलाय। आता या सोलकढीमध्ये टाकूया आपण तयार केलेली फोडणी। आता ही फोडणी, या फोडणीमुळे त्यात लसूण आहे, मोहरी आहे, हिंग आहे, त्यामुळे त्याला एक छान फ्लेवर आलाय। आणि जेव्हा आपण ती सोलकढी पितो त्यावेळेला ती जी लसूण आहे त्याची टेस्ट त्याची अजून वाढते, त्यामुळे अजून ती खूप छान लागते। आपण हे सगळं नीट मिक्स करून घेऊया। तर आता आपली तयार आहे कोकणी जेवणातील सोल असणारी ही छानशी सोलकढी। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा। काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा। थँक्यू।